नमस्कार, रसोस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मेथी चिकन। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। अर्धा किलो चिकन, 200 ग्राम दही, 10-12 मिरी, एक चक्री फूल, एक मसाला वेलची, 2 हिरवी वेलची, 5 लवंग, एक दालचिनी तुकडा। याचे आपण 2 भाग करून घेणार आहोत। 2 मोठे चमचे ही मिरची पावडर, छोटा पाव चमचा हळद, कोथिंबीर, 2 मोठे चमचे आला लसूण ही पेस्ट आपण जरा जाडसर करून घेतली आहे। एक मोठा कांदा बारीक चिरलेला, मेथीची पानं काढून घेतली आहे, 1 वाटी भरून अशी पानं काढून घेतली आहे। आता आपण हे सर्व फोडणीला देऊया। चिकन मध्ये दही घालून घेऊया। दही फेटून घेतलं आहे। दही मिक्स करून घेऊया। आता 20 ते 25 मिनिटं आपण असंच मॅरिनेट करून ठेवूया। तेल घालूया। अडीच चमचा तेल घातलं आहे। खडा मसाला घालून घेऊया। कांदा घालून घेऊया। खडा मसाला चांगला लाल झाला आहे। थोडंसं मीठ टाकूया। गॅस फुल केला आहे। फुल गॅसवरती आपण कांदा चांगला परतून घेणार आहोत। छोटा पाव चमचा आपण जिरं घालूया। आला लसूण पेस्ट घालूया। आला लसूण पेस्ट चांगली परतून घेऊया आपण। ही पेस्ट मी जरा जाडसर ठेवली आहे। कोथिंबीर घालूया। हळद, मिरची पावडर परतून घेऊया। मेथीची पानं घालून घेऊया। हे मेथी चिकन आपण मातीच्या भांड्यामध्ये बनवत आहोत। मातीच्या भांड्यामध्ये चिकन, मटण, मच्छी बनवली तर त्याला चांगली टेस्ट येते।
मसाला आपण चांगला 4-5 मिनिटं चांगली फिरून घेतलं आहे. एक चमचा आपण धना पावडर वापरत आहोत. परतून घेऊया. मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया. आपण 25 मिनिटं मॅरिनेट करून ठेवलं. चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस फुल करायचा आहे. चांगलं परतून घेऊया. पाणी घालून घेऊया. अजून 1 वाटी पाणी घालून घेऊया. चवीनुसार मीठ. परतून घेऊया चांगलं. गॅस फुल केला आहे. झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं आपण आता फुल गॅसवरती शिजून घेऊया. 10 मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. अधूनमधून आपण परतून घेतलं होतं. आता गॅस आपण स्लो करूया. परत आपण 5 मिनिटं झाकण ठेवून देऊया स्लो गॅसवर. अधूनमधून परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर परत 5 मिनिटं झाली आहे. झाकण काढूया. मेथी चिकन आपलं चांगलं होत आलं आहे. आता असंच परत आपण 5 मिनिटं शिजून देऊया. मेथी चिकन आपलं होत आलं आहे. परतून घेऊया. जसं आपल्याला पातळ किंवा घट्ट पाहिजे तशा प्रकारे आपण ठेवायचं आहे. मेथी चिकन जर घट्ट असेल तर त्याला टेस्ट चांगली येते. कोथिंबीर घालूया. मातीच्या भांड्यामध्ये आपलं मेथी चिकन बनवून तयार झालं आहे. गॅस बंद करूया. मेथी चिकन आपलं बनवून तयार झालं आहे. अशा प्रकारे तुम्ही मेथी चिकन करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसोसोलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.